ओबीसी आरक्षण संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे। ओबीसी आरक्षण संदर्भात राज्य सरकारने काढलेल्या आदेशाविरोधात औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे। अद्ययावत माहिती नसताना राज्य सरकारने ओबीसी आरक्षणाचा अध्यादेश काढलाय, त्यामुळे तो रद्द करण्याची मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे। दरम्यान या प्रकरणी 18 नोव्हेंबर रोजी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला आपलं म्हणणं मांडण्यास खंडपीठाने सांगितलंय। पुढील सुनावणी 22 नोव्हेंबर रोजी होणार आहे। ओबीसी आरक्षण संदर्भातील राज्य सरकारने 23 सप्टेंबर रोजी अध्यादेश काढला होता। 340व्या आर्टिकल अन्वये ओबीसी ही संकल्पना तयार करण्यात आलेली आणि मग ही ओबीसी संख्या ओबीसी ही जी संकल्पना तयार झालेली आहे, तर ही तयार होताना यामध्ये मुख्यतः एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष झालेला आहे आणि त्या संघर्षाचं अपत्य 340व्या आर्टिकल आहे। आणि आपण बघतो की स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये 1931ला शेवटची जातीगत जनगणना झालेली आहे, म्हणजे जातीगत जनगणना झाल्याशिवाय ओबीसी ही संकल्पना क्रियान्वित होऊ शकत नाही आणि मग ते 340व्या आर्टिकलला तो खऱ्या अर्थाने अर्थ प्राप्त होतो। परंतु आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींमध्ये कारण नसताना इम्पॅरिकल डाटाचा अन्वयार्थ लावत असताना ज्या पद्धतीने मिसअंडरस्टँडिंग उभी करण्यात येते आणि अस्तित्वात असलेल्या माहितीवर क्वेश्चन मार्क उभं करून जी काही प्रक्रिया अराजकता माजवण्याची प्रक्रिया सत्ताधारी वर्गाने निर्माण केलेली आहे, तर मला असं वाटतं की आपल्याकडे एक शेवटचं शस्त्र म्हणून कायद्याची ही एक प्रक्रिया महत्त्वाची आहे जिच्या